नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी सुक्या मच्छीचं सार बनवायला दाखवणार आहे। त्यासाठी मी इथे हे 10 लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे आणि त्यामध्ये मी आता ही 4 तिळफळं टाकणार आहे आणि आता ह्याला मी अर्धा तासासाठी भिजवून ठेवून देणार आहे। आता हे बघा, त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकते। ही इथे बघा मी सुकी मच्छी घेतली आहे, ह्याला शेंगाळा म्हणतात। ही गावावरून आणलेली मच्छी आहे आणि आता ह्याला पण मी अर्धा तासासाठी भिजवून ठेवून देणार आहे। अर्धा तास भिजवून ठेवून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कढी बनवणार आहे। इथे मी सुक्या मच्छीच्या कढीसाठी हे वाटप घेतलं आहे। तर त्यासाठी मी इथे हे 1 नारळ घेतलं आहे आणि त्याला असं बारीक किसून घेतलं आहे। 2 मोठे कांदे घेतले आहे, 2 मोठे टोमॅटो घेतले आहेत, त्याला असं बारीक चिरून घेतलं आहे आणि इथे मी हे 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि त्याला पण मी असे चिरून घेतले। मी ही कढी 7 ते 8 माणसासाठी बनवते आहे। तर मी या सर्वाला मिक्सरला लावून घेणार आहे आणि असं बारीक असं वाटून घेणार आहे। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात ही आपल्याला मिरची, धने, बडीशेप टाकून घ्यायचं आहे, जे आपण पहिलं भिजवत ठेवलं होतं। ते हे बघा, इथे तुम्ही बघू शकता। तर आता ह्याला मी मिक्सरला लावून बारीक वाटून घेणार आहे। ते बघा, मी मिरची अशी बारीक वाटून घेतली आणि त्यामध्ये आता मी हे कांदा, खोबरं, टोमॅटो आणि लसूण पण टाकून असं बारीक वाटून घेणार आहे। तिथे हे बघा, मी मिरची आणि कांदा वाटून बारीक असं वाटून घेतलं आहे। मी मिरचीमध्ये कांदा का टाकला, कारण की कांद्याला आपलं पाणी सुटतं, मग त्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही म्हणून। तर आता इथे हे बघा, मी खोबरं, टोमॅटो आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे। आता हे बघा, हे माझं वाटून झालं आहे। आता मी यामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। तर इथे तुम्ही हे बघू शकता, आपल्या मच्छीचं कढीचं वाटप तयार आहे। चला तर आता आपण बघूया कढी कशी बनवायची। ती एक मी मोठी कढई घेतली आहे, त्यात आता मी हे 2 मोठे चमचे तेल टाकणार आहे। तर आता इथे बघा, आपलं तेल गरम झालंय। मी त्याच्यामध्ये 4 लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे आणि इथे बघा, मी 4-5 कढीपत्त्याची पानं घेतली आहे। मी इथे कढीपत्ता आणि लसूण टाकली आहे। लसणीची फोडणी खूपच छान असते सुक्या मच्छीच्या कढीला। आता मी त्यात हे वाटण टाकणार आहे। आता आपण याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे। आता आपल्याला याला चांगल्या 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत। तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे असेल तेवढं तुम्ही घट्ट करू शकता, अगर तुम्हाला ते पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करू शकता। आता यात मी 1 चमचा हळद टाकते आणि अर्धा चमचा धना पावडर टाकते, अगर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता। आता याच्यामध्ये मी ही गावची 4-5 कोकमं टाकणार आहे। जसं तुम्हाला आंबट आवडत असेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये कोकम टाकू शकता। सुक्या मच्छीचं सार आंबटच खूप छान लागतं। आणि आता त्यात मी चवीनुसार मीठ टाकणार आहे। सुक्या मच्छीला मीठ लावलेलं असतं, त्यामुळे मिठाचा वापर थोडा कमीच करायचा। आता मी या कढीच्या 2 उकळ्या काढून घेणार आहे। ते बघा, तुम्ही बघू शकता, आपल्या कढीला चांगली उकळी आली आहे। ह्याला तुम्ही मच्छीचं कढी पण बोलू शकता किंवा मच्छीचं सार पण बोलू शकता। आम्ही याला मालवणी पद्धतीमध्ये सुक्या मच्छीचं सार बोलतो। तर बघा, तुम्ही बघू शकता, आपली सुक्या मच्छीची कढी तयार आहे। तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली।